उद्धव ठाकरे गर्लफ्रेंड सारखे वागतात. नमस्कार कार्यकर्ते, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ह्यांना ऐकलत का मध्ये कमेंट सेक्शनमध्ये मुंबईतली लोक मुंबईतल्या लोकांसाठी दंगा करतायत, पुण्यातली माणसं पुण्यातल्या माणसांसाठी भांडतायत, विदर्भासाठी ऑलरेडी दंगा चालू आहे, पण मराठवाड्यासाठी कुणीच भांडत नाही. म्हणून आज आम्ही आलो औरंगाबादमध्ये. औरंगाबादच्या आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा आम्ही फिरणार आहोत, लोकांना प्रश्न विचारणार आहोत, जाणून घेणार आहोत नेमकं त्यांना काय वाटतंय. तेव्हा चला माझ्यासोबत चला, म्हणजे तुम्ही जरा पुढे जावा. मी 2 मिनिटात आलो. ए माझी हार्ड कॉपी दे. फोटो घेऊन गेला माझा. तुला माहिती आहे कुठल्या राज्याचा नकाशा आहे? हा नकाशा कोणत्या राज्याचा आहे? हा, आता आपण महाराष्ट्रात येतात, त्याचे चान्सेस आहेत की तो महाराष्ट्राचाच असावा. मला ह्यात औरंगाबाद शोधून दाखव ना. मी नकाशात बघितलं नाही कधी. सो इथे आता महाराष्ट्राच्या राज्यात नकाशामध्ये नाशिक नाहीच आहे त्याच्यात. का? नागपूर कुठे? कुठेतरी इथं किंवा इथे असेल. मला सांग, ह्यावर औरंगाबाद कुठे आहे? नाशिक कुठे आहे? अमरावती कुठे आहे? नागपूर कुठे आहे? बरोबर. सांगली कुठे आहे? सातारा कुठे आहे? तेलंगणा कुठे आहे? तेलंगणा, गोवा कुठे आहे? मुंबई कुठे आहे? पालघर कुठे आहे? तू काय एमपीएससी यूपीएससी करतोय का? मला सांग, जर तुझ्या शहराला 10 लाख रुपये दिले गेले तर ते तू कशासाठी खर्च करशील? आमच्या गावात व्यायामशाळा असली पाहिजे आणि ग्रंथालय असलं पाहिजे. पाण्याची समस्या जास्त आहे. पाण्याची व्यवस्था वगैरे. मंदिरच्या मैं ऑब्वियसली मेरे ड्रीम्स कंप्लीट करने के लिए वो यूज़ करूँगा. जास्तीत जास्त शाळेवर खर्च करू आणि पाण्यावर जास्त हे करू. पुण्यासारखं थोडंसं डेव्हलपिंग सिटी झाली पाहिजे, त्यासाठी मी काहीतरी खर्च करेल. तर मी सर्वात आधी काय करेल तर माझ्या घरासमोरचा रोड बनवेल. ओके, मला सांग, तुला महिला राजकारण्यांची नावं माहिती आहेत का काही? हो, माहिती. माहिती आहे, आठवण. सुप्रियाताई सुळे, बरोबर. पंकजाताई मुंडे, स्मृती इराणी, या बरं, असू द्या. प्रतिभाताई पाटील. गावात राजकारणी महिलाच नाही. नाहीये? नाही. जयललिता. भवन इराणी कुठे आहे? Politician आहे. हा, ओके, तू तसं लक्षात ठेवलंयस. बरं. पंकजा मुंडे, पूनम महाजन, स्मृती इराणी आणि प्रियंका गांधी, सोनिया गांधी. बरं, मला सांग, महिला सरपंच किंवा नगरसेवक अगदी असल्या तरी सगळा कारभार त्यांच्या घरातली पुरुष मंडळीच बघतात, असं होतं? होतं ना, 100%. मग हे बरोबर आहे का चूक आहे? ते चूकच आहे. नाही, बरोबर नाही. बरोबर हे पण नाही सांगता येणार आणि चूक हे पण नाही सांगता येणार. मग सांग ना, काय वाटतं तुला त्याविषयी? त्यांना असं वाटतं की महिलांना जास्त वोट भेटतात पुरुषांपेक्षा, त्याच्यामुळे ते समोर करताना महिलांना समोर करतात आणि नंतर निवडून आल्यावर पूर्ण कारभार पुरुषांच्या हातात असं असतं. कारण की स्त्रीनं असावं ते करावं स्त्रीनं, पण स्त्रीच्या पण काही मर्यादा असतात. जसं माणूस हुशार असतो ना, तसं तेवढं महिलांना हे नसतं. कारण की महिलांना 50% आरक्षण आपण जे म्हणतो, तर त्यांना हर एक गोष्टी समोर जायचं हे भेटायला पाहिजे त्यांना. तर हे चुकीचं आहे की त्यांचं कारभार जेंट्स बात हे चुकीचं आहे. हे बदलण्यासाठी काय करायला हवं? चुकीचं आहे तर हे बदलण्यासाठी कुणाची? नवऱ्याला सांगायचं शांत बस, पण तो बसतच नसेल तर काय करायचं? यायचं नाही घरात रात्री. बरं, मला सांग, औरंगाबादचं नाव बदलून संभाजीनगर व्हायला हवं असं वाटतं तुला? वाटतंय ना. हो. हो. नाही, नको, पण असं नाव का चेंज करायचं ना कोणाचं? म्हणजे औरंगाबादचं नाव तुम्ही डायरेक्ट संभाजीनगर. वडिलांचंच होतं ना. महाराजांच्या वडिलांचं नाव संभाजी होतं? तुम्हाला काय वाटतं? मला नाही, मला काहीच वाटत नाही. मला मलाही बदलावं असं वाटत नाही वाटत. आहे ते बरं, नाही का? छान आहे. पण नाव बदलल्यानं गोष्टी बदलणार आहेत का? म्हणजे समस्या सॉल्व्ह होतील? काही वेगळं काही होणारच नाही, फक्त नावच चेंज होईल. लोकांची मेंटॅलिटी चेंज व्हायला पाहिजे. नाव बदलून काय करणार? जोश निर्माण होतं. संभाजीनगर म्हणलं की आता लोक आता औरंगाबाद. तिला माहित नव्हतं संभाजी वडील आहेत का मुलगा आहेत त्यांचा. तुला वाटतं का गड किल्ल्यांचं जतन करायला हवं? नक्कीच. 100%. हो, व्हायला पाहिजे ना. हो. मग मला 10 गड किल्ल्यांची नावं सांगू शकशील? 10 किल्ले. हॅलो. रायगड, शिवनेरी किल्ला. इथे दौलताबादचा 5.
आणि अजिंठा गड नाही म्हणता येणार त्याला, ती लेणी आहे. मगापासून अजिंठा वेरूळच्या नावाने सगळे आम्हाला मूर्ख बनवतात की ते गड किल्ले का आता आम्ही मुंबईचे आहोत म्हणून आम्हाला माहिती नाहीये. त्याकडे प्रतापगड आहे, रायगड आहे, सिंहगड आहे. 3 आता आठवत होते, आता घरात होते तेव्हा आता आठवायला. वेरूळ. 7 8 वेरूळला किल्ला आहे. अरे खोटं बोलायला लागले आता, आम्हाला काय माहिती नाही म्हणून. पन्हाळा, तोरणगड, 2 रायगड, 3 विशाळगड, प्रतापगड, राजगड, 6 सिंधुदुर्ग, 7 आपलं पद्मदुर्ग, 8 जंजिरा, 9 दौलताबाद. 1 नंबर. मला सांग, संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती किती साली झाली? ऐकलेली आहे पण ती आठवत नाही. नाही 1900 नाही सांगता येणार, पण वाचलेलं आहे 1960 का असं काहीतरी. बरोबर आहे, 1960 झाली. 1956च्या आधी औरंगाबाद कुठल्या राज्यामध्ये होतं आपलं? नाही माहिती. मध्य प्रदेशमध्ये असू शकतं किंवा गुजरात. नाही नसेलच. नाही, महाराष्ट्रामध्येच होता. नक्की? नाही सॉरी, ते जे आहेत ना, नव्हतंच ना औरंगाबाद. नव्हतं? निजाममध्ये. असं माहिती आहे? हैदराबादमध्ये. हैदराबादमध्ये. बरं, विधानसभेत एकूण किती आमदार निवडून जातात? असतील 36-35 असं काहीतरी असतं. नाही 80 ते 120चा असं काहीतरी आकडा असेल. विधानसभेत एक समथिंग अराउंड 288 काहीतरी. बरोबर आहे. 288. मी तुला काही राजकारण्याची नावं सांगणार आहे, त्यांच्याविषयी तुला जे काही तुझं मत आहे ना ते एका शब्दात सांगायचं. राज ठाकरे. बोलणार. खूप छान आहे का? कारण की त्यांच्या बोलण्यामध्ये त्यांची पॉवर आहे पूर्ण. जबरदस्त माणूस. बडबडा. मारहाण. मारहाण. शरद पवार. मला नाही चांगलं वाटत शरद पवारचं. राजकारण खेळण्यामध्ये प्रवीण. वयोवृद्ध झाले. धनंजय मुंडे. काय माहित नाही. माहिती नाही. पंकजा मुंडे. वडिलांचा उद्धार करणारी. देवेंद्र फडणवीस. योग्य आहे. हुशार. हे स्लो म्हणजे पटकन निर्णय नाही घेत. उद्धव ठाकरे. हुशार. शांत. उद्धव ठाकरे पण चांगले. शेतकऱ्याविषयी चांगलं हे करतात, सपोर्टही. गर्लफ्रेंड सारखे वागतात. जसं आता रिसेंटली युती झाली परत भाजपा शिवसेना, म्हणजे आधी हवे तितकं नाव ठेवून घ्यायचं भाजप असं तसं तसं, इलेक्शन आले की परत एकत्र येतात, गोडी गुलाबीने परत संसाराला लागतं. गर्लफ्रेंड सारखे वागतात. टाइम आई अक्का, बंद करा तंटा, विषय खोलला सबस्क्राईब करा, वाजवा नोटिफिकेशनची घंटा.